प्रेत मग ते कोणाचंही असो, क्षणभर का होईना पण डोळे पाणावतात, पाऊल थबकत आणि हात जोडले जातात आपसुकच ते प्रेत पाहून. प्रेत मग ते कोणाचंही असो, क्षणभर का होईना पण डोळे पाणावतात, पाऊल थबकत आणि हात जोडले जातात आपसुकच ते प्रेत पाहून. प्रेत म्हणजे आज उद्या करता करता पुढे ढकललेलं आणि शेवटी राहूनच गेलेलं सेलिब्रेशन. प्रेत असतं भल्या बुऱ्या भूतकाळाचा ऐवज वर्तमानाची राख उराशी बाळगणार. अर्धवट राहिलेल्या कामांची, अतृप्त इच्छा आकांक्षांची शोभायात्रा असते ती. प्रेत म्हणजे हातचं राखून जगलेल्या क्षणांची एक भली मोठी असते यादी. प्रेत म्हणजे आज उद्या करता करता केलेल्या चुकांची मागायची राहून गेलेली माफी. प्रेत म्हणजे करायचं करायचं म्हणताना बासनात गुंडाळून ठेवलेले मनसुबे. प्रेत म्हणजे अर्धवट, अपूर्ण, चटकलेलं, सुटलेलं, हातातून निसटलेलं काहीतरी अनभिज्ञ. काय ते सांगता येत नाही. प्रेत म्हणजे शेवटचे दोन शब्द अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ओठांवर न आलेले. प्रेत म्हणजे अनंत गोष्टी मागे ठेवून अनंतात विलीन होणारा देह. प्रेत म्हणजे स्वतःच स्वतःची सोडलेली साथ अकस्मात. प्रेत म्हणजे पुढे काहीच सुचेनासे झाले की नंतर कधीतरी लिहू म्हणून अर्धवट सोडलेली कविता. दुसऱ्यांच्या अतृप्त इच्छा आकांक्षांचा आदर करायलाच हवा, कुणाचंही का असेना. पण प्रेत दिसलं की त्याला मनोभावे नमस्कार करायलाच हवा.